सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी अर्थ ओवी 732. भगवंत अर्जुनाला म्हणतात, तुला बुद्धीचे 3 भेद स्पष्ट करून सांगितले. आता याच बुद्धिवृत्तीने यच्चैवत कर्म करण्याविषयीचा जेव्हा निश्चय होतो तेव्हा तिला ज्या त्रिविध धैर्याकडून आश्रय दिला जातो त्यास धृती असे म्हणतात. त्या धृतीचेही 3 प्रकार आहेत. त्याची स्वरूपे उचित लक्षणासह स्पष्ट करून सांगतो, तिकडे लक्ष दे. सूर्योदय होताच चौर्यकर्मासह अंधकार थांबतो, नाहीसा होतो, किंवा राजाची आज्ञा दुष्ट व्यवहार बंद करते, किंवा वारा चांगला एकसारखा सपाट्याने वाहू लागला असता मेघ हे आपल्या गर्जनांसह आपणही नाहीसे होतात, अथवा अगस्ती ऋषीच्या दर्शनाने समुद्र गर्जना सोडून मौन धारण करून राहतात, किंवा चंद्रोदय झाल्याबरोबर सूर्यविकासिनी कमळ समुदाय आपोआप मिटतात. हे असू दे, जर गर्जना करून सिंह पुढे आला तर मदोन्मत्त हत्ती पुढे टाकण्यासाठी उचललेला पाऊल खाली ठेवीत नाही. तसे अंतःकरणात जे सात्विक धैर्य उत्पन्न झाले असता मन, प्राण व इंद्रिय ही आपापला व्यापार उभ्या उभ्यास टाकून देतात. अर्जुना, इंद्रिय व विषय यांच्या पडलेल्या स्नेहात्मक गाठी आपोआप सुटतात आणि ती 10ही इंद्रिय घाबरून आपली मनरूपी जी आई त्या मनमायेच्या पोटात शिरतात. आपापल्या विषय संघाचा त्याग करून अंतर्मुख होतात. जे धैर्य अपानवायूचा खालचा मार्ग व प्राणवायूचा ऊर्ध्व मार्ग यांची मर्यादा काढून प्राणादी पंचप्राण व नागकुर्मादी पंच उपप्राण या 9ही वायूंची एकजुडी करून एकवटून सुषुम्नेमध्ये उडी घालते. ज्या धैर्यामुळे मन हे संकल्प विकल्परूपी वस्त्र फेडून देऊन उघडे होते आणि मग बुद्धीच्याही मागे जाऊन उगीच स्वस्थ बसते, याप्रमाणे जो धैर्यरूपी राजा मनास, प्राणांना व इंद्रियांना आपापल्या क्रियांची संभाषणे टाकावयास लावतो. मग अष्टांग योगात्मक युक्तीने त्या सड्या एकट्या आपापल्या बाह्य क्रियांचा संग सुटलेल्या सर्वच्या सर्व इंद्रियांना ध्यानात्मक आतल्या कोठडीमध्ये कोंडून निग्रह करून ठेवते. परंतु चक्रवर्ती जो परमात्मा त्याच्या ताब्यात त्यास देईपर्यंत त्यापासून लाच न घेता धैर्यराजाकडून ती निग्रहाने धरली जातात. अर्जुना, असे जे धैर्य ते या जगी केवळ सात्विक धैर्य आहे असे समज, असे भगवंत अर्जुनास म्हणतात. आता राजस धैर्याची लक्षणे ऐक. आणि शरीर हेच माझे स्वरूप असे मानून जो जीव स्वर्ग व संसार या दोन्ही घरात धर्म, अर्थ व काम या 3 उपायांनी आनंदाने नांदतो, वास करतो, तो जीवात्मा मनोरथरूपी सागरात धर्मार्थ कामरूपी नौकावर ज्या धैर्य बळाने क्रियारूपी व्यापार करतो, त्या व्यापारात जे कर्मरूपी भांडवल घालतो व निदान पक्षी त्याची चौपट तरी प्राप्ती होईल असा अंदाज मांडतो, एवढे साया ज्या धैर्याने सहन करतो त्या धैर्यास या जगी राजस धैर्य असे म्हणतात. आता तिसरे जे तामस धैर्य त्यांची लक्षणे सांगतो ती ऐक. जसा कोळसा या काळेपणाने घडलेला असतो त्याप्रमाणे ज्याचे तामसी धैर्याचे स्वरूप सर्वात अधम असा तो तमोगुण, त्या गुणाने ज्या रूपाला येणे असते तो तमोगुण अगदी प्राकृत जड आहे आणि ही नीच असा आहे. तरीही त्याला गुणपणाची ही मोठी पदवी देण्याचे प्रयोजन तरी काय अशी शंका येईल. तर हे असे पहा, पापी दुष्ट असलेल्या राक्षसांनाही पुण्यजन असे म्हणत नाहीत काय? सर्व ग्रहांमध्ये जो इंगळ निखाराप्रमाणे ताप देणारा आहे त्यालाही मंगळ कल्याणकारक म्हणत नाहीत काय? तर म्हणतात. तसा तमाला गुण हा शब्द ढसाळ आयुक्त अविचारितपणे लावलेला आहे. अर्जुना, सर्व दोषांचे वस्तिस्थान जो तमोगुण, तो कमवून ज्या नराची मूर्ती शरीराकृती उभारली आहे, ज्याप्रमाणे पापांचे पोषण केले असता त्यास दुःख हे कधीही सोडित नाही, त्याप्रमाणे तो तमोगुणी नेहमी काखेत आळस बाळगून असतो आणि निद्राही त्याला कधीच सोडित नाही. ज्याप्रमाणे दगडाला कठीणपणा कधीही दूर लुटू शकत नाही, त्याप्रमाणे देहावर व धनावर त्याची नेहमी अत्यंत प्रीती असल्यामुळे त्याला भय कधी सोडू शकत नाही. आणि कृतघ्न मनुष्यापासून पाप जाण्याविषयी कितीही खटपट केली असता तसे ते जाऊ शकत नाही. तसे अखिल पदार्थ मात्राच्या ठिकाणी प्रीती ठेवतो, त्यामुळे शोकाने त्यास आपले राहण्याचे ठिकाण केलेले असते, सदाच शोकग्रस्त असतो. आणि तो रात्रंदिवस असंतोष आपल्या जीवाशी धरून बांधून राहिला असल्यामुळे विषादाने खेदाने ज्याच्याशी मैत्री केली आहे, लसणाची घाण जशी त्यास सोडून त्यापासून दूर होत नाही, किंवा पथ्य न करणाऱ्या मनुष्याला व्याधी रोग सोडित नाही, त्याप्रमाणे विषादाने त्याबरोबर आजन्म मैत्री केलेली असते. आणि याशिवाय तारुण्य, द्रव्य व विषय इच्छा यांचे तो तामसी मनुष्य नसतेच महत्त्व वाढवितो. म्हणून मदानेही त्यास राहण्याचा आपला आश्रयच केलेला
आहे. अग्नीला जशी उष्णता सोडित नाही, जातिवंत साप जसा आपला डाव धरण्याचा वैर स्वभाव सोडित नाही, अथवा भय हा जसा सर्व जगाचा वैरी असून त्याला सोडित नाही, अथवा काळ हा शरीराला कोणत्याही वेळी विसरत नाही, तसा तमोगुणात्मक मनुष्याच्या ठिकाणी मद अखंड सदाचाच असतो. याप्रमाणे निद्रा, भय, शोक, विषाद व मद हे पाचही तमाचे दोषी तामसी माणसाच्या ठिकाणी ज्या धैर्याने धारण केलेले आहेत. अर्जुना, त्या धैर्याला या जगी तामसधृती असे म्हणतात. हे जगन्नायक भगवान श्रीकृष्णाने म्हटले. याप्रमाणे 3 प्रकारच्या बुद्धीने पहिल्यांदा जो कर्माचा निश्चय केला जातो, तो या जगी त्रिविध धैर्याने शेवटास नेला जातो. सूर्य उगवल्यावर त्यामुळे मार्ग दिसू लागतो, तेव्हाच तो मार्ग खरोखर मनुष्याचे पाय चालतील. परंतु चालणे हे चालणाराने धैर्य धारण केले तरच होणार आहे, त्याशिवाय ते चालणे होत नाही. त्याचप्रमाणे बुद्धी ही कर्माला दाखविते आणि ते कर्म इंद्रियादी साधन सामग्री घडून आणते. परंतु घडून आणण्याला जे धैर्य लागते, अर्जुना, ते धैर्य तुला 3 प्रकारांनी सांगितले. आणि त्याच धैर्यामुळे 3 प्रकारचे कर्म उत्पन्न झाल्यानंतर मग त्या कर्माला जे फळ येते व ज्याला सुख अशी संज्ञा आहे, तेही कर्माप्रमाणे 3 प्रकारचे आहे असे समजावे. तर फळरूप जे सुख ते 3 गुणांनी निरनिराळे प्रकारचे झालेले आहे. ते सुख आता तुला चांगल्या शब्दाने स्पष्ट करून सांगतो. म्हणून पण तो सांगण्याचा चोखपणा कसा आहे म्हणशील तर, शब्दाच्या मार्गाने ग्रहण करू गेले असता शब्दाचा मळ त्याला लागतो व कर्णद्वारा श्रवण केले असता कर्णरूप हाताचाही मळ त्याला लागणार. म्हणून ज्याच्या योगाने शब्दार्थही श्रवणार्थ अवधानास बाहेर यावे लागते, त्याचाही अव्यय करून ते केवळ अंतर्मुख अंतःकरणाने श्रवण कर, असे बोलून देवांनी त्रिविध सुखाचे वर्णन करण्याविषयी प्रस्तावना केली. तीच व्यवस्था मी निरूपण करतो. भगवान म्हणतात, हे बुद्धिमंत अर्जुना, सुखाची 3 रूपे गुणांच्या योगाने झाली आहेत. ती लक्षणे तुला सांगू म्हणून जी प्रतिज्ञा केली होती, ती लक्षणे सांगतो, ऐक. हे किरीटी, ज्यावेळी जीवाला आत्म्याच्या भेटीत म्हणजे आत्म्याच्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान होते, त्यावेळेस जे अंतःकरणात अभिव्यक्त होते त्याला सुख असे म्हणावे. ते सुख तुला समजेल असे स्पष्ट करून सांगतो. जसे दिव्य उत्तम औषध मात्रेच्या प्रमाणाने सूक्ष्म मापाने सेवन केले जाते, अथवा रसाची फुटे देऊन जसे कथिलाचे रूप केले जाते, किंवा मिठाचे पाणी होण्याकरिता ज्याप्रमाणे त्या मिठावर 2-4 वेळ पाण्याचे हापके मारून शिंपडून टाकावे लागतात, त्याप्रमाणे जीव व आत्मा यांच्या भेटीत सकृदर्शनी झालेल्या सुखाच्या यत्किंचित लाभाने त्याची आवड निर्माण होऊन तोच अभ्यास पुढे वाढविला तर त्यामुळे जीवदशेचे दुःख जेथे नाहीसे होते, ते आत्मसुखही त्रिगुणांच्या योगाने 3 प्रकारचे झाले आहे. त्यापैकी एकाची लक्षणे सांगतो, ऐक. आता चंदनाच्या झाडाचे बूड सर्पामुळे जसे भयंकर व प्राप्त्यर्थात अवघड झालेले असते, अथवा द्रव्याच्या ठेवीच्या तोंडावरील ब्रह्मराक्षसादिकांचा प्रतिबंधामुळे जो ठेवा दुर्लभ झालेला असतो, स्वर्गीचे उत्तम दिव्य भोग भोगण्यासाठी प्रथम जसे यज्ञरूपी महासंकट मातेला बाळप्रिय असते, पण बालपणी त्या मुलाची सर्वस्वी त्रास सहन करावा लागतो, पण दीपसिद्ध्यर्थ दिवा लावणे झाल्यास प्रथम विस्तव पेटविण्यासाठी जसा धुराचा त्रास सोसावा लागतो, किंवा आरोग्य प्राप्तीकरिता हितकर औषध सेवन करतेवेळी त्या औषधाचा कडवटपणा जिभेस सोसावा लागतो, त्याप्रमाणे अर्जुना, ज्या सुखाचा प्रवेशारंभ यमदमाच्या साधन समुदायामुळे कठीण असतो, जे सुख प्राप्त होण्यापूर्वी यमदमादिक साधनांचे दुःख सोसावे लागते, देहादिकावरील सर्व स्नेहाला ग्रासून नाहीसे करीत असे अग्नीप्रमाणे तीव्र वैराग्य जेव्हा उत्पन्न होते, तेव्हा ते स्वर्ग व संसार यांचे कुंपण उपटून काढून टाकतेच. तीव्र अशा आत्मानात्मविवेकाच्या श्रवणाच्या त्रासाने व कठोर व्रताचरण करताना जेथे बुद्ध्यादिकांचे भोगसे वाभाडे निघतात, सुषुम्ना नाडीच्या तोंडाने प्राण व अपान या वायूंचे लोंढे गिळावे लागतात, म्हणजे त्याचा रोध करावा लागतो, याप्रमाणे जेथे ज्या सुखासाठी सुरुवातीसच एवढे भारी कष्ट आहेत, चक्रवाक पक्ष्यांच्या जोडप्याचा वियोग झाला असता, अथवा गाईला पुन्हा पान्हा फुटल्यावर कासेपासून वासरास माघारी ओढून काढीत असता, किंवा क्षुधित आणि दरिद्री मनुष्यास वाढलेल्या पानावरून उठवून हाकून लावले असता जसे होते, अथवा आई पुढून काळाने एकुलते एक लेकरू ओढून नेले असता, किंवा माशास पाण्यातून बाहेर काढले असता जसे दुःख होते, तसे
अनुकूल विषयांच्या घराचा त्याग करते वेळेस इंद्रियांना थोर युगात ओढवल्याप्रमाणे दुःख होते. परंतु वैराग्य संपन्न शूर धन्य आहे त्यांची की तेही दुःख सहन करतात. असा ज्या सुखाचा आरंभ कठीणपणाचा त्रास अगदी कष्टमय असल्याचे दाखवितो, तो जे सहन करील त्याला, जसा क्षीराब्धीचे मंथन करते वेळेस त्यांनी त्रास सहन केला त्यांना नंतर अमृताचा लाभ झाला, तसा परमसुखाचा लाभ होतो. पहिल्या प्रथम वैराग्यरूप गरळ विष ज्यात निघाले असता ते प्राशन करण्यास सात्विक धैर्यरूपी शंभू जेव्हा आपला गळा आ म्हणून पुढे करील, तेव्हा परिणामी जेथे सुखाच्या ठिकाणी ज्ञानरूप अमृताचा सोहळा अभिव्यक्त होतो. हिरव्या द्राक्षांचा कच्चेपणी इतका आंबटपणा असतो की तो कोलितासही मागे सारील असा चटका देतो. परंतु तीच द्राक्षे पिकली असता माधुर्ययुक्त होतात. तसे तू वैराग्याधिक आत्मप्रकाशाने परिपक्वतेस पूर्णतेस आल्यावर मग तेथे वैराग्य सुद्धा सर्व अविद्या नाहीशी होते. जेव्हा समुद्रास गंगा मिळाल्यावर जशी समुद्र स्वरूप होते, तशी बुद्धी आत्म्याच्या ठिकाणी मिळाली असता तिला अद्वयानंद रूपी सुखाची खाण उघडते. याप्रमाणे ज्या सुखास वैराग्य हे मूळ असून आत्मानुभूतीच्या विश्रांतीच्या रूपाने परिणामास प्राप्त होते, त्या सुखाला सात्विक असे म्हटले जाते. आणि अर्जुना, विषय व इंद्रियांचा संबंध झाला असता अंतःकरणात दोन्ही दुथड्या भरून बाहेर वाहून जो सुखाचा पूर येतो ते राजसुख. राजसत्ता संपन्न अधिकारी आपल्या अधिकाराच्या गावी आला असता जसा गावात उत्सव होतो, किंवा ऋण काढून लग्नाचा जसा समारंभ पसारा मांडावा, अथवा रोग्याच्या जिभेला साखरेसह केळी ही कुपथ्य असून जशी गोड लागतात, किंवा बचनागाची खातेवेळी जशी प्रथमताच गोडी लागते, संभवता चोराची प्रवासातील मैत्री जशी पहिल्या प्रथम वरपंग गोड असते, किंवा बाजारातील कुटुंबाची आचरणे पहिल्या प्रथम सुखकर वाटतात, किंवा नटाचे विनोदात्मक आविर्भाव जसे विचित्र व आल्हादकारक वाटतात, तसे विषय व इंद्रिय यांच्या संबंधामुळे जीवाला जे सुख होते तसे ते परिणामी दुःखदायक असते. हंस आकाशात संचार करीत असता खडकावर साचलेल्या पाण्यात रात्री शुक्रादी चांदण्याचे प्रतिबिंब पडलेले असते. ते पाहून ती रत्ने आहेत अशा भ्रमात्मक समजुतीने हंसाने त्यावर उडी घातली असता त्यास रत्नप्राप्ती न होता जसा तो खडकावर आपटून आपल्या प्राणास मुकतो, तशी ज्या योगे सुकृताने मिळविलेली सुखसाधनात्मक द्रव्यादी कमाई नाहीशी होते व जीविताचाही नाश होतो, आणि विषय सुख मिळविण्याकरिता संपादन केलेल्या सर्व पुण्यरूपी धनाचाही गाठी सुटते, पुण्यक्षय होतो, आणि भोगलेले जे काही विषय सुख आहे तेही हा म्हणता स्वप्नाप्रमाणे नाहीसे होते. मग हानीच्या आघातात्मक राशीत लोळणे हेच तेवढे यांच्या वाट्यास शिल्लक राहते. इहलोकी प्राप्त झालेले जे राजसुख तेही अशा प्रकारच्या संकटात्मक परिणामास पावते, आणि ते परलोकीही खरोखर विषय रूपानेच फलप्रद होऊन उलटते. कारण सर्व इंद्रियाचे लाड पुरविण्याकरता म्हणून जे धर्मरूपी माळा त्यांचे स्वाधीन करतात, ते धर्म जाळून ज्या राजसुखात इंद्रियाकडून विषयाचा सोहळा भोगवितात, तेव्हा पातकास थारा मिळून ती बलवान होतात व ती नरकामध्ये त्यास जागा करून देतात. ज्या इहलोकाच्या सुखाने परलोकी हा असा घात होतो, जसे आरंभी मधुर लागणारे विष हे शब्द मात्र मधुर आहे खरे, परंतु परिणामी ते त्याचे सेवन करणाराच प्राणनाश करून मारकत्व खरे करते, तसे इहलोकीचे सुख आरंभी गोड असते व परिणामी कडू असते. पार्था, ते सुख खरोखर केवळ रजोगुणाचेच बनलेले राजस आहे, म्हणून त्या सुखाला तू कधीही स्पर्श करू नकोस. आणि अपेयाच्या पानाने, अभक्ष्याच्या भक्षणाने, भोजनाने, स्वैरिणी स्त्रीच्या संयोगाने जे सुख होत असते, किंवा जे सुख दुसऱ्यास घात करून ठार मारण्याने अथवा दुसऱ्याचे सर्वस्व हरण करण्याने किंवा भाटाच्या स्तुतिपाठकाच्या स्तुतिपाठाने अभिव्यक्त होते, जे सुख आळसाने वाढते किंवा निद्रेमध्ये ज्या अनुभवास येते, आणि ज्या सुखाच्या आरंभी व शेवटी आपल्या कल्याणाच्या आत्मसुखाच्या मार्गाविषयी भुरळ पडते, शुद्धीही नसते, ते सुख अर्जुना सर्वतोपरी तामस आहे असे तू जाण. ही कथा मी फार विस्ताराने सांगत बसतच नाही, कारण तामस सुखाला सुख अशी संज्ञा देणे असंभाव्य आहे. अशा प्रकारे सुखास कारणीभूत असलेले जे कर्म ते त्रिविध प्रकारचे असल्यामुळे त्याचे फल जे सुख तेही 3 प्रकारचे झाले, ते तुला यथार्थशास्त्र स्पष्ट करून सांगितले. ते करता, कर्म व कर्मफल ही जी केवळ त्रिपुटी आहे, त्या त्रिपुटी वाचून या स्थूल सूक्ष्म रूपाने जगात दुसरे असे काहीच नाही. अर्जुना,
पटात जसे तंतूच गुंफलेले असतात तशी ही त्रिपुटी पाहू गेले असता 3 गुणांनी भरलेली गुंफलेली आहे. म्हणून तू हे लक्षात ठेव की प्रकृतीच्या कार्यात या सत्वाधिक 3 गुणांनी गोविले बद्ध झाली नाही अशी कोणतीही वस्तू या लोकी अथवा स्वर्गलोकी आहे असे नाही. लोकरी वाचून कांबळी गोठडी कोठली होणार व माती वाचून गोळा कसा होणार अथवा पाण्या वाचून लाटांना होणे व अस्तित्व असणे आहे काय. त्याप्रमाणे अर्जुना, गुणसंबंधाचे न बनता या सृष्टीच्या रचनेमध्ये निर्माण होणारा असा खरोखर कोणीही प्राणी नाहीच. यास्तव हे सर्व जग व पदार्थ 3 गुणांनीच केवळ रचलेले आहेत असे समज. या 3 गुणांची शक्ती इतकी अचाट आहे की त्या गुणांनी देवाच्या पाठीमागे एकाच देवाचे ब्रह्मा, विष्णू, महेश असे 3 प्रकार लावले आहेत आणि लोकांचे 3 लोक स्वर्ग, मृत्यू व पाताळ हे देखील 3 गुणांनीच केले आहेत आणि 4 वर्ण त्यांची कर्मे ही देखील गुणामुळेच निराळी झाली आहेत. हे 4 वर्ण कोणकोणते आहेत असे जर विचारशील तर ज्या वर्णात ब्राह्मण हे मुख्य श्रेष्ठ अग्रणी आहेत, इतर दुसरे जे क्षत्रिय व वैश्य हे 2 वर्णही तेही ब्राह्मणाच्याच बरोबरीचेच मानावेत, कारण ते वैदिक कर्म करण्याचे अधिकारी आहेत म्हणून. हे धनंजया, चौथा जो शूद्र वर्ण आहे त्याला वेदांचा अधिकार संबंध नाही, तरी त्याची वृत्ती 3 वर्णाच्या अधीन आहे. त्या ब्राह्मणादी 3 वर्णाच्या सेवावृत्तीच्या निकट सान्निध्यामुळे त्रैवर्णिकांबरोबर शूद्र देखील 1/4 वर्ण झाला. सा फुलांच्या संगतीने असलेल्या दोऱ्याचीही थोर श्रीमंत लोक स्वीकार करतात, तशी श्रुती द्विजांच्या संगतीमुळे शूद्रांचाही स्वीकार करते. पार्था, आत्ता अशी ही 4 प्रकारांनी या 4 वर्णाची व्यवस्था झालेली आहे. आता त्या वर्णाच्या कर्ममार्गाचे म्हणजे त्यांची कर्मे कोणती ते तुला स्पष्ट करून सांगतो की ज्या गुणांनी ते 4 वर्ण जन्ममृत्यूच्या कात्रीतून संकट चुकून ईश्वराप्रत प्राप्त होतात. आत्म्याच्या आश्रयावर असणारी जी प्रकृती तिच्या या सत्वादी 3 गुणांनी 4 वर्णाला 4 ठिकाणी कर्मे वाटून दिली आहेत. ज्याप्रमाणे बापाने मिळविलेली संपत्ती मुलांनी वाटून द्यावी किंवा सूर्याने वाट सुरूच त्यांचे मार्ग दाखवून द्यावेत अथवा स्वामींनी सेवकास त्यांच्या अधिकारानुरूप भिन्न भिन्न व्यवहार वाटून द्यावेत, त्याप्रमाणे प्रकृतीचे जे 3 गुण त्यांनी कर्माचा विस्तार करून त्यांची 4 वर्णांच्या ठिकाणी वाटणी केली आहे. त्या ठिकाणी सत्वगुणाने आपल्या समविषम भागाने न्यून अधिकतेने ब्राह्मण व क्षत्रिय हे दोघे वर्ण अधिकारी उत्पन्न केले आणि प्रधान रजोगुण व त्यास सहाय्यभूत काहीसा सत्वगुण मिसळलेला आहे. त्या मिश्रणाने वैश्य वर्णाचे लोक निर्माण केले व रजोगुण पण त्यात तमोगुण मिसळलेला आहे. त्या मिश्रणाने शूद्र वर्ण निर्माण केला. अशा प्रकारे हे प्रबुद्धा, एकच प्राणिमात्राच्या समुदायात या गुणांनीच असा 4 प्रकारचा भेद केला आहे असे तू समज. मग आपली ठेवलेली वस्तू जशी दिव्याच्या उजेडाने सहजच दिसते, तसे गुणांनी वेगवेगळे झालेले कर्म शास्त्र स्पष्ट करून दाखविते. हे श्रवण सौभाग्य संपन्न अर्जुना, तेच कोणत्या वर्णाला कोणते विहित कर्म आहे हे त्याचे लक्षण काय आहे ते तुला सांगतो, ऐक.